Welcome to Marathi Learning Class. Today we will learn Marathi मुळाक्षरे. स्वर. अ रे अननसाचा, आ रे आईचा, ई रे इमारतीचा, ई रे इडलिंबूचा, ऊ रे उशीचा, ऊ रे उसाचा, ऋ ऋतू, ए रे एडक्याचा, ॲपल, ऐ रे ऐरणीचा, ओ रे ओढ्याचा, ऑरेंज, औ रे औषधाचा, अंगठीचा, आहा स्वतः, आ ई उ ऋ ए ऐ औ ऑ आहा.